चला आज आपण पौष्टिक गुणधर्म असणारे रानभाजी फोडशीचे कुरकुरीत आणि चविष्ट भजी बनवूया। अर्धी वाटी भिजवलेली चणा डाळ, कोथिंबीर, लसूण, त्याचबरोबर हिरवी मिरची मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेऊया। 1 वाटी अशा पद्धतीने चिरलेली फोडशीची भाजी, त्याचबरोबर 1 वाटी कांदा आणि आपण जाडसर जे मिश्रण वाटून घेतलं होतं ते यामध्ये टाकूया। 1 चमचा बेसन टाकूया, त्याचबरोबर 2 चमचे तांदळाचं पीठ घेऊया आणि त्याचबरोबर आपल्या आवडीनुसार लाल तिखट टाकायचं आहे। अर्धा चमचा हळद पावडर, पाव चमचा जिरे पावडर आणि पाव चमचा धने पावडर। हे सर्व साहित्य आपल्याला एकत्र मिसळायचं आहे। त्या अगोदर आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया। आता आपण भजीसाठी हातानेच पीठ मळूया आणि लागेल तसं आपण बेसन ऍड करायचं आहे। इथे मी 2 चमचे बेसन यामध्ये ऍड केलं आहे आणि भजीसाठी सैलसर असं हे पीठ तयार केलेलं आहे। मध्यम गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले होते। तेल चांगले गरम झालेले आहे। आता आपण यामध्ये छोटे छोटे अशा पद्धतीने भजी टाकून घ्यायचे आहेत आणि छान तळून घ्यायचे आहेत। अशा पद्धतीने पौष्टिक भजी तयार।